आज मी बनवते आहे भेंडी करारा। त्याच्यासाठी मी भेंडी घेतली आहे, ती मी आता कापून घेणार आहे। यामध्ये बिया ठेवायच्या नाहीये। त्याच्यापेक्षा जरी बारीक केले एवढे तरी चालतात, पण मी एवढे मोठे ठेवते। तुमच्या सोयीनुसार तुम्ही बारीक करा तुम्हाला पाहिजे, पण बिया काढूनच घ्यायच्या। आता आपली कापून झालेली आहे, अशी व्यवस्थित कापून घ्यायची बारीक। 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, जिरा पावडर 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट। इथे बेसन टाकते, 3 चमचे बेसन टाकले, चवीपुरतं मीठ, हळद टाकली अर्धा टीस्पून। मिक्स करून घेऊया। तेल टाकून घेऊया, तवा तापलाय। आता आपली भेंडी झाली आहे, आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये। ही 1/2 किलो भेंडी आहे, 1/2 किलो भेंडीची एवढी बनली आहे। आणि राहिली तरी दुसऱ्या दिवशी 2 दिवस तरी खराब होत नाही, डब्यात ठेवली तर तशीच्या तशी कुरकुरीत राहते।